आपला आवाज आपली सखी यांच्या वतीने संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध ठिकाणी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले जात आहे। यातीलच दिनांक 25 फेब्रुवारी रोजी अजमेरा मोरवाडी येथे आपला आवाज आपली सखी आणि महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते। आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे आणि प्रशांत गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा पाहूया। हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिलांना वाण म्हणून देण्यात आलेले गिफ्ट सामाजिक कार्यकर्त्या अश्विनीताई कांबळे यांच्याकडून देण्यात आले। संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्याकडून करण्यात आले। तर या कार्यक्रमाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या पिंपरी विभाग प्रतिनिधी मोनिका ढोबळे आणि रेणुका तनपुरे यांनी केले होते। या कार्यक्रम प्रसंगी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, API सपना देवताळे, सामाजिक कार्यकर्त्या कविताताई खराडे, अश्विनीताई कांबळे, सामाजिक कार्यकर्ते निखिल संपत निकम, आपला आवाज आपली सखीच्या पिंपरी विभाग प्रतिनिधी मोनिका ढोबळे आणि रेणुका तनपुरे, आपला आवाज आपली सखी सभासद आणि अजमेरा कॉलनी तसेच पिंपरी आणि मोरवाडी परिसरातील महिला उपस्थित होत्या। या कार्यक्रमामध्ये महिलांना कुपन्सचे वाटप करण्यात आले होते। या कुपन्समधून 21 लकी ड्रॉ विजेते स्पर्धक काढून त्या महिला विजेत्यांना नथ देऊन सन्मानित करण्यात आले। लकी ड्रॉ स्पर्धेच्या गिफ्टचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते निखिल संपत निकम यांच्यातर्फे करण्यात आले होते। या हळदी कुंकू समारंभाचा सखींनी मनमुराद आनंद लुटला। यापुढे देखील अनेक कार्यक्रम हे पिंपरी चिंचवड मधील विविध ठिकाणी घेतले जाणार आहेत। आकुर्डीमध्ये पण आपला आवाज आपल्या सखीचा हळदी कुंकू होतं। 60,000 सखी आपल्या या फोरमशी जोडल्या गेल्यात। पूर्ण पिंपरी चिंचवडमधनं जर तुम्ही मागच्या वर्षीची मेंबरशिप पाहिली तर ती 60,000 आहे। बऱ्याच जणींच्या गळ्यात लक्ष्मी हार आणि मंगळसूत्र दिसतंय, म्हणजे हे आपल्या सखीचे मेंबर आहेत। ही आयडेंटिटी झालेली आहे आता। तर गिफ्ट आवडली की नाही तुम्हाला? सर्वप्रथम आलेले सर्व सख्यांचे मनपूर्वक स्वागत करते। मान्यवर व्यासपीठावर सगळे मान्यवर आणि आमच्या विभाग प्रतिनिधी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण तुम्हाला आणि आम्हाला जोडणारा हा दुवा आहे आणि हा दुवा इथे आपल्याला एकत्र करण्यासाठी आलेला आहे। कारण नेहमी आपण काय होतं, कार्यक्रमाला भेटतो, ऑडिटोरियमला भेटतो, इव्हेंटमध्ये मी बिझी असते, तुम्ही येता, इव्हेंट पाहता आणि जाता, पण प्रत्यक्षात आपली भेट होत नाही। मग आपल्या अजमेरामध्ये ह्या एरियामध्ये आपले मेंबर्स किती आहेत, कोण आहे, थोडक्यात त्यांचं एक गेट टुगेदर झालं पाहिजे। सगळ्यांचा आवडताच कार्यक्रम आहे आपला आवाज आपली सखी यांनी आज इथे जे कार्यक्रमाचं नियोजन केलं त्या कार्यक्रमाच्या कोऑर्डिनेटर मोनिकाताई ढोबळे, रेणुकाताई तनपुरे आणि या कार्यक्रमासाठी जे सहकार्य लाभलं ते निखिल निकम आणि अश्विनी कांबळे, प्रथम यांचं आपण स्वागत करूया। सखीमध्ये तुम्हा सर्व महिलांचं स्वागत। आपला आवाज आपल्या सखी संदर्भात तुम्हाला मी थोडंसं सांगते। सखीची सुरुवात होऊन साधारणतः 3 वर्ष झालेली आहेत। 3 वर्षामध्ये लॉकडाऊन पडल्यामुळे थोडंसं आम्ही सगळे जे कार्यक्रम घेतले होते ते ऑनलाईन घेतले होते। त्या ऑनलाईन कार्यक्रमाला देखील महिलांचा चांगला प्रतिसाद होता। त्याच्यामध्ये पण लेडीजला खूप सारे बक्षिसं दिली जात होती आणि आता हे आजचं ह्या वर्षीचं जे वर्ष आहे 3रं वर्ष आहे, ठीक आहे। नाव नोंदणी केल्यानंतर सभासदांना खूप सारे सुंदर गिफ्ट दिले जातात। ह्या वर्षीचं जे गिफ्ट आहे 600 रुपये भरून तुम्हाला ही जी डिस्प्लेमध्ये बॅग दिसते ही बॅग तुम्हाला दिली जाते। ही सर्व ज्वेलरी तुम्हाला फक्त 600 रुपयामध्ये मिळते। 600 रुपये फक्त एवढंच 600 रुपयात नाही मिळते। वर्षभर तुम्हाला जे काही कार्यक्रम मिळणार आहेत, नाटक असेल, एखाद्या पिक्चरचं प्रमोशन असतं, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम जसं फॅशन शो, लावणी कार्यक्रम, हे सगळे कार्यक्रम तुम्हाला सखी तर्फे एकदम फ्री ऑफ कॉस्ट दिले जातात। आपला आवाज आपली सखी हे तुमचं महिलांकरता मुक्त व्यासपीठ आहे, जिथं तुम्हाला आत्मविश्वासानं स्टेजवर उभं राहता येतं। संगीताताई तरडे आपल्याला स्टेजवर महिलांना कसं बोलायचं हे व्यवस्थित हे करतात। इथं कुठल्याही प्रकारे पार्सलिटी वगैरे प्रकार नसतो की अमुक ही ह्या भागातली आहे, अमुक ती त्या भागातली आहे, असं काहीही केलं जात नाही। सर्व महिला या एकसारख्या आहेत, म्हणून यांना आम्ही कुठलीही महिला आली की आम्ही तिला सखीच म्हणतो। त्याच्यामुळे तुमच्या या आजच्या कार्यक्रमात तुम्हा सर्व सख्यांचं पूर्ण एकदा स्वागत करते मी।
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांना अभिवादन करून मी पुढची सुरुवात करतो. हळदी कुंकाबद्दल जास्त काय माहिती नाही आहे, तरी पण माझ्या माहितीनुसार एक महिलांचा आत्मसन्मान, एकमेकींशी, परत गृहिणी पूजन आणि एकतेचे प्रतीक महिलांचं